कपाशी पिकावरील पांढरी माशी। कपाशी पिकावर रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव होणे ही एक सामान्य समस्या असून पांढरी माशी ही त्यापैकी महत्त्वाची कीड आहे। पूर्वी ही कीड कपाशीमध्ये गौण कीड मानली जात होती, मात्र आता या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होत आहे। ही कीड विविध प्रकारच्या वनस्पतींवर उपजीविका करीत असल्यामुळे या किडीद्वारे विषाणूंचा इतर पिकांमध्ये प्रसार होत असतो। पांढऱ्या माशीची जी पिल्ले रंगाने पिवळी हिरवी असतात आणि त्यांची शरीरे अंडाकृती असतात, त्यांचे कोष पानांच्या खालच्या पृष्ठभागावर आढळतात। प्रौढ कीटक खूप लहान असतात, त्यांचे पिवळे शरीर पांढऱ्या मेणाच्या थराने झाकलेले असते। त्यांनी केलेल्या नुकसानामुळे पानांवर हरितद्रव्य विरहित डाग तयार होतात, ते एकत्र येऊन अनियमितपणे पाने पिवळी करतात, ते पानांच्या शिरांपासून बाहेरच्या भागापर्यंत पसरतात, गंभीर अवस्थेत पाने अकाली गळतात, कळी आणि बोंड गळणे आणि बोंड व्यवस्थित न फुटणे हे सुद्धा झालेले आढळून येते। ही कीड कपाशी पिकात पाने गुंडाळणाऱ्या विषाणूचा सुद्धा प्रसार करतात। या किडीच्या एकात्मिक व्यवस्थापनासाठी मशागतीय पद्धती, उदाहरणार्थ जमिनीची पूर्व मशागत करून पहिला पाऊस पडतात पांढरी माशी प्रतिबंधक वाणांची पेरणी किंवा कोरडी पेरणी करावी, इमिडाक्लोप्रिड 48% FS किंवा इमिडाक्लोप्रिड 70% WS 500 ते 1000 ग्रॅम प्रति 100 किलोग्रॅम बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी। आंतरपिकांवर आणि किडीला आकर्षित करणाऱ्या वनस्पतींवर सापळ्यांवर असलेल्या या किडीच्या संख्येवर आणि त्यांच्या नैसर्गिक शत्रूंच्या संख्येवर लक्ष ठेवावे। निंबोळी आधारित कीटकनाशक WSP 2.5 ते 0.5 लिटर प्रति हेक्टर या प्रमाणात फवारणी करावी आणि किडीच्या संख्येवर लक्ष ठेवण्यासाठी पिवळे चिकट सापळे लावावेत। नत्रयुक्त खताचा अतिरिक्त वापर करू नये आणि प्रभावी तण व्यवस्थापन करावे। या किडीला परावर्तित करण्यासाठी पिकाच्या सुरुवातीच्या दिवसात चंदेरी रंगाच्या आच्छादनाचा वापर करावा। किडीमध्ये कीटकनाशक प्रतिरोधक क्षमता विकसित होऊ नये म्हणून कीटकनाशकांचा आलटून पालटून वापर करावा। किडीची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी कीटकांचे यजमान नसलेल्या ज्वारी, नाचणी, मका यासारखी पिके घेऊन पिकाची फेरपालट करावी। या किडीच्या जैविक नियंत्रणासाठी 10,000 क्रायसोपरला अळ्या प्रति हेक्टर सोडाव्यात। एक क्रायसोपरला अळी पांढऱ्या माशीचे 329 कोष खाऊ शकते। तपासणी केलेल्या रोपांपैकी 50% रोपांच्या मधल्या भागात 10 पांढऱ्या माशा सापडतात तेव्हा किडीची आर्थिक नुकसानाची पातळी गाठली जाते। रोपे हळुवारपणे हलविल्यास पांढऱ्या माशा उडल्यामुळे धूर आल्याप्रमाणे दिसतो। यानंतर 600 मिलीलिटर पायरीप्रॉक्सिफेन अधिक बायफेन्थ्रिन 10% EC प्रति हेक्टर किंवा पायरीप्रॉक्सिफेन 5% अधिक डायफेन्थुरियॉन 25% SC 1000 ते 1250 प्रति 500 लिटर पाणी प्रति हेक्टर फवारणी करावी। तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, या कीड नियंत्रणासाठी तपासणी केलेल्या तंत्राचा वापर करून आपल्या कपाशी पिकाचे किडींपासून रक्षण करून अधिक चांगले उत्पादन मिळवा।